जबरदस्त वेगाची जोडी आहे आणि नामांकित ड्रायव्हर आहे तो पांढऱ्या गुरवचा मुलगा मुन्ना गुरव अतिशय सुसाट वेगाला एवढे वाढव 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 या ठिकाणी मुन्नाचं कौशल्य आहे. श्री सिद्धेश जिब्रील हे असं नाव की तांबडीला लाभलेले हे अनमोल कर्तृत्व आहे. अतिशय लहान वयापासून समाजकार्यामध्ये आवड असणारे हे व्यक्तिमत्व ज्यांनी 10,000 पेक्षाही जास्त शेतकऱ्यांना मोफत फोटो घ्या ये जर तू बैल आता फोटो भेटणार. सरांच्या पुढे येऊ का?